चालू. सुरुवातीला मोहनचा वोल्ट रेशो आपल्याला दिलेला आहे. किती आहे मोहनचा वोल्ट रेशो? 2:3. याचाच अर्थ 2/5. याला मल्टिप्लाय. बॅलन्स रेशो किती आलेला आहे आपल्याला? 3/4. याचा गुणाकार करायचा. 3 दुने 6, 5 चौक 20. दुसरा कोण आहे? भागीदार गणपत, वोल्ट पार्टनर. गणपतचं किती आहे? 3/5. बॅलन्स रेशो तोच. यांचा गुणाकार करायचा. 3 त्रिक 9, 5 चौक 20. आता नवीन पार्टनर कोणाला घेतलं? चंद्रकांत. आता हे नीट समजून घ्या. चंद्रकांतला नवीन हिस्सा किती देणार आहे? 1/4. इथं 20 आला, इथं 20 आला, म्हणजे इथं पण किती येणार? 20. मग 4ला कितीने गुणल्यावर 20 येईल? 5. मग याला पण अंशाला पण 5ने गुणायचं. 5 1 5, 4 5 20. मग रेशो पहा, 6, हे 9 आणि हे 5. अशा पद्धतीने हा न्यू रेशो कॅल्क्युलेट झाला.